असणारी जी टिचींग फॅकल्टी आसा ती सदांच अपग्रेड जायत रावची, तिने उच्च शिक्षण घेत रावचें आणि जेतूनसून आमच्या हांगासरल्या शिकणाऱ्या विद्यार्थ्यांक जास्त अनुभवी आणि जास्त प्रशिक्षित अध्यापकांचे मार्गदर्शन जावचें. आणि म्हणून कोण रिसर्च करता ताका आमी एनकरेज करतात, PhD करतात ताका आमी एनकरेज करतात. सादारणपणे अनुभव आसता वर्सभरातसून एखादो कोण तरी एखाद्या कॉलेजीत PhD जाता. आमकां अंदू हे 2022 जे वर्स जालें तें आमच्या इन्स्टिट्यूशनाक खूपच यशदायी आणि फलदायी अशें जालें. आमचे 5 शिक्षकांनी PhD कंप्लीट केली.